मी नीतूज फूड प्लाझामध्ये आपले मनापासून स्वागत आहे। आज आपण बनवणार आहे कोकणातील प्रसिद्ध अशी सोलकढी। त्याकरता सर्वप्रथम आपण आमसूल भिजत टाकणार आहोत। साधारण ते 10 ते 15 मिनिटं आपल्याला ते भिजवायचे आहे। आता त्यामध्ये पाणी ओतायचे आणि 15 मिनिटांकरता हे असंच ठेवायचे। आमसूल भिजेपर्यंत चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा। आता सोलकढी करता लागणारे साहित्य आपण बघूया। मी एक ओला नारळ घेतलेला आहे, एक मिरची घेतलेली आहे आणि 2 लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर फक्त वरून डेकोरेशन करता लागेल। आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरला बारीक करून घेऊया। खोबरं, मिरची आणि लसूण पाकळ्या। कोथिंबीर मिक्सरला बारीक करण्याची काही गरज नाही, ते फक्त आपण गार्निश करता वापरणार आहोत। आता हे अर्ध वाटण झालेलं आहे। यामध्ये आपण हे जे नारळाचं पाणी ठेवलेलं आहे ते आपण त्यात मिक्स करून पुन्हा वाटून घेणार आहोत आणि बारीक वाटल्यानंतर आपण याचं दूध काढणार आहोत। नारळाचे पाणी नसेल साधे पाणी टाकून बारीक केले तरी चालते। आता आपलं हे बारीक वाटण झालेलं आहे आणि आपण गाळणी किंवा एका कपड्यामध्ये ते वाटण टाकून बारीक कडक असं पिळून घ्यायचं आहे आणि त्यातून जे दूध येईल आणि वरती जे कपड्यामध्ये परत जे हे जे वाटण राहील ते पुन्हा आपण मिक्सरला लावून ते परत बारीक पिळून परत त्यातनं दूध काढून घेणार आहोत। आता आपण यावर एक कपडा टाकणार आहोत आणि या कपड्याच्या सहाय्याने आपण हे जे बारीक केलेलं वाटण आहे ते एकदम कडक पिळून घेऊया। तुम्ही या ठिकाणी कपड्याच्या ठिकाणी चाळणी वापरली तरी पण चालेल। आता बघा मी यावर हे वाटण टाकते आणि आपण ते कडक पिळून घेणार आहोत। आता बघा हे असं पिळायचं। आता हे जे वाटण आहे आपण मिक्सरला टाकून याचे 2 ते 3 वेळेस दूध काढून घेऊया। तीन वेळेस वाटण करून अतिशय छान असे नारळाचे दूध काढलेले आहे आणि आता यामध्ये आपण हे आमसूल भिजत घातलेले होते ते आता आपण गाळून त्यामध्ये टाकणार आहोत। हे आता अतिशय असे छान भिजलेले आहे। आता आपण हे कुस्करून हे वाटीमध्ये आपण गाळून घेणार आहोत। आता सोलकढीला रंग येण्याकरता आपण हे बीटचे तुकडे खोबऱ्याच्या किसमध्ये आपण परत एकदा मिक्सरला वाटून घेणार आहे आणि ते वाटल्यानंतर ते जे गाळण आहे आपण त्या दुधामध्ये मिक्स करणार आहोत।
त्यानंतर हे जे आमसूलचं पाणी आहे ते आपण त्या दुधामध्ये मिक्स करणार आहोत, म्हणजे त्या दुधाला असा छान असा रंग येईल. आता आपण हे जे वाटण केलेलं आहे, बीटचे वाटण, आपण हे दुधात घालून घेऊया. त्याच्याने दुधाला असा पिंक कलर, छान कलर दिसतो. आता या दुधामध्ये हे आमसूलचं पाणी आहे ते मी मिक्स करणार आहे. रंग तर येईलच छान, पण चव पण छान येईल. आणि हे आमसूलचं पाणी जे आहे ते पचनाला पण चांगले असते. आणि यामध्ये आता मी चवीनुसार मीठ घालणार आहे. आता हे घालून घेऊया आपण. बघा याला किती छान पिंक असा कलर आला. गार्निश करण्याकरता आपण कोथिंबीरचा वापर करूया. छान अशी आपली सोलकढी आता तयार झालेली आहे. तुम्ही पण घरी अवश्य बनवून बघा. कोकणची सुप्रसिद्ध सोलकढी.